विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। माझा कालचा व्हिडिओ जो होता म्हणजे फर्स्ट इयर इंजिनिअरिंगच्या फर्स्ट सेमेस्टरबद्दल मी बोललो होतो, थोडंसं माझे काही अनुभव तुमच्यावर शेअर केले होते। बऱ्याच मुलांना तो व्हिडिओ आवडला आणि व्हॉट्सअपवर मला प्रचंड मेसेज आले होते की पार्ट 2 बनवा। ॲक्च्युली लक्षात घ्या, मला क्षणभर असं वाटलं की माझा पहिला पिक्चर हिट झालाय, लगेच मला दुसरा पार्ट मी तयार करतोय अशी भावना निर्माण झाली। ते लक्षात घ्या, आनंदच वेगळा होता। पण त्या आनंदात माझ्या एक गोष्ट लक्षात आली की मी कुठं चुकलो होतो, माझ्या काय चुका झाल्या होत्या ह्या तुमच्यावर मी शेअर केल्याच पाहिजेत। ओके, की जेणेकरून म्हणूया आपण एक सांगू का तुम्हाला, मला 12वीत कमी मार्क पडले होते, मला 11वीत पण कमी मार्क पडले होते, पण माझा प्रयत्न असतो माझ्या कुठल्याच मुलाला मी कमी मार्क पडून देणार नाही। तुम्हाला सांगू का, माझा चुलत भाऊ असेल, ठीक आहे, चुलत बहीण असेल, सगळ्यांना सीईटीत चांगले मार्क पडले होते। माझ्यामुळेच नाही, त्यांनी कष्ट घेतले होते, ही रियालिटी आहे, लक्षात घ्या। पण सपोर्टला मी होतो ना। माझ्या स्वतःच्या भावासाठी लक्षात घ्या, म्हणजे सख्खा भाऊ, म्हणजे मी जेव्हा इंजिनिअरिंग कंप्लीट केलं, मी MBAची प्रिपरेशन करत होतो मुंबईमध्ये, लक्षात घ्या। मग आईचा फोन आला तर आई म्हणली की प्रिलिममध्ये म्हणजे पूर्व परीक्षेत तो फिजिक्समध्ये फेल झालाय, तू ये काहीतरी घे अभ्यास। त्यावेळेस कोचिंग क्लासेस मी घेतच नव्हतो, तो माझा पहिलाच विद्यार्थी, माझा सख्खा भाऊ। तुम्हाला सांगतो 15 दिवस तो आणि मी आणि आमची एक रूम, आईला मी सांगायचो की बाहेरून लॉक कर, जर पाहुणे वगैरे आले तर कोण, आम्ही आत अभ्यास करतोय म्हणून सांग, म्हणजे बिलकुल डिस्टर्बन्स नाही। 15 दिवस अगदी दिवस रात्र अभ्यास केला होता आम्ही, आणि त्याला 12वीत खूप चांगले मार्क पडले। त्यावेळेस सीईटी वगैरे नव्हती, 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट म्हणून आपण, त्यावेळेस सीईटी नव्हती, ग्रुप असायचा फक्त, खूप चांगले मार्क पडले। तर माझं कामच ते आहे, लक्षात घ्या। तुम्हाला थोडंसं म्हणजे तुम्ही मला माझ्या लहान भावासारखेच आहात हे लक्षात घ्या। आपला एक परिवारच आहे आणि तुमचं प्रेम मिळते म्हणून तर एवढं मी उभारलोय, लक्षात घ्या। ओके, मग आता मुद्द्याचं बोलूया की फर्स्ट सेमिस्टरला जेव्हा तुम्ही जाता कॉलेजमध्ये, म्हणजे माझा अनुभव सांगतो बरं का, आत्ताच्या परिस्थिती वेगळ्याच आहेत आणि आता कोविडमुळे तर सगळंच वेगळं आहे, लक्षात घ्या। तुम्हाला सांगू का, जसे लेक्चर स्टार्ट झाले ना, तर प्रत्येक लेक्चरर आम्हाला म्हणायचे कॉमन ऑफ घ्यायचा नाही, कॉमन ऑफ घ्यायचा नाही। मग आम्हाला प्रश्न पडायचा, 12th स्टँडर्ड झालेली जस्ट, हे कॉमन ऑफ काय असतो, लक्षात घ्या। मग विचारायचं कोणाला, सिनियरला विचारलं की काय विचारलं, हे कॉमन ऑफ काय, प्रत्येक शिक्षक विचारते कॉमन ऑफ। मग सिनियर काय म्हणले, अरे गणपतीच्या वेळेस 10 दिवस घरी जायचं, इथं थांबायचं नाही। म्हणलं हे काय भारी आयडिया, म्हणलं 10 दिवस सुट्टी, गणपतीला आयुष्यात कधी सुट्टी मिळाली नव्हती, 10 दिवस सुट्टी, म्हणलं भारीच आहे। आणि मनात काय विचारलं, शिक्षकच सांगत होते ना कॉमन ऑफ घेऊ नका, त्यांनीच थोडक्यात आयडिया दिली, बरोबर आहे। आणि नंतर तुम्हाला मी सांगतो, घेतला कॉमन ऑफ, 10 दिवस गणपतीत एन्जॉय केलं। पुन्हा जसं कॉलेजमध्ये गेलो, पहिलं लेक्चर सुरू झालं, प्रत्येक शिक्षक गरम झाले होते, का घेतला कॉमन ऑफ, आम्ही नव्हताना घ्यायला सांगितलं कॉमन ऑफ, म्हणजे सगळेजण आरडाओरडाच। आणि लगेच प्रत्येकानं काय डिक्लेअर केलं, आता करा तुमचं तुम्ही अभ्यास, कॉमन ऑफ घेतला ना, आता करा तुमचं तुम्ही अभ्यास। म्हणून सगळेच खुश झाले ना, लेक्चरच नाही होणार म्हणलं, सगळे खुशच ना। आणि आता इनडायरेक्टली काय मला बोलायचं नाही, पण जाऊ दे, ते पण खुश आणि आपण पण खुश, लक्षात घ्या। म्हणजे मुद्दा काय, आताची परिस्थिती तशी नाही बरं का, आता प्रत्येक इंजिनिअरिंग कॉलेज बदललेलं आहे, आता युनिट टेस्ट पण होत आहेत, एक्स्ट्रा लेक्चर्स होत आहेत, लक्षात घ्या। छान आहे, छान, खूपच छान। पण आमच्या वेळेस ते नव्हता, ठीक आहे। मग हा कॉमन ऑफचा एक माझा अनुभव होता। पण मेन माझ्याकडून चूक काय झाली होती बघा, लक्षात घ्या। माझं थोडंसं लेट ॲडमिशन झालं होतं, मला ते राऊंड्स बद्दल काय असतात हे कल्पनाच नव्हती। लास्टला मग डोनेशन भरावं लागलं होतं मला, लक्षात घ्या। ओके, मग उशिरा ॲडमिशन झालं होतं बाळांनो। एक्झाम फॉर्म, फर्स्ट सेमिस्टरचा एक्झाम फॉर्म तुम्हाला वेळेत सबमिट केला पाहिजे, लक्षात घ्या। तिथं माझ्याकडून चूक झाली होती, पण लास्ट मोमेंटला कॉलेज पण आपली खूप काळजी करतं, लक्षात घ्या। एका मुलाचा फॉर्म भरला नाही, त्या सरांना लक्षात आलं, लगेच ते हॉस्टेलमध्ये आले, लक्षात घ्या। बसले थोड्याशा शिवाय म्हणूया, आपण घाबरून गेलो होतो मी, लक्षात घ्या। कारण समजून घ्या, तरी पण तुमच्या एक लक्षात आलं असेल मग की कॉलेज तुम्हाला सपोर्ट करतं, लक्षात घ्या। त्यामुळं एक्झाम फॉर्म वेळेवर भरला पाहिजे, पण तुमच्या वेळेस असे होणार नाही, तर सगळं ऑनलाईन आहे, ठीक आहे। माझा अनुभव सांगतोय। दुसरी महत्वाची गोष्ट इथं लिहिलंय मी, PL म्हणजे प्रिपरेशन लीव्ह, हा पण प्रकार आमच्यासाठी नवीन होता, लक्षात घ्या। म्हणजे काय माहितीये का, बघा मी काय सांगतोय ते, फर्स्ट सेमिस्टरच्या अगोदर जवळजवळ 50 दिवसाची सुट्टी आम्हाला त्यावेळेस मिळाली होती बघा, 50 डेज। जशी सुट्टी मिळाली तसं लगेच मी सामान पॅक करून घरी गेलो होतो, घरची आठवण आली, पहिल्यांदाच घरापासून दूर राहिलो होतो, बरोबर आहे। पुन्हा 10, 15, 20 दिवस एन्जॉय केलं घरी, अभ्यासच नव्हता केला, आहेत की अजून दिवस म्हणत होतो, ठीक आहे। आणि 2-3 आठवडे झाल्यानंतर जेव्हा कॉलेजमध्ये आलो मी,
बघितलं जे सिन्सिअर स्टुडंट होते ना ते अगदी 24 तास अभ्यास करत होते लायब्ररीमध्ये, स्टडी हॉल, हॉस्टेल रूममध्ये, आणि मला आलं टेन्शन. ओके, आपलं काहीच नाही. तर नशीब म्हणलं 10-15 दिवस तर आलोय. बघितलं बाळांनो, तुम्हाला सजेस्ट करतोय मी, लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करा. सगळे रेफरन्स बुक वापरायला मिळत आहेत, शांतता असते, अभ्यासाचं वातावरण असतं, लक्षात घ्या, आणि खरोखर होतो अभ्यास स्टडी रूममध्ये. ओके, त्यामुळे माझं पण म्हणणं आहे यावेळेस आता PL मी तुम्हाला काय सांगितलं, ह्यावेळेचं सगळंच वेगळं आहे, काय हरकत नाही. पण मिळाली जर PL तुम्हाला प्रिपरेशन लिव्ह, तर त्याचा पुरेपूर वापर करा. एक एक दिवस महत्त्वाचा असणार, लक्षात घ्या, कारण प्रत्येक सेमेस्टरला 5 ते 6 सब्जेक्ट असतात आणि PL मध्येच अभ्यास होतो मेन, हे लक्षात घ्या. ओके, आता मेनली एक्झाम. आता एक्झामचं कसं असतं लक्षात घ्या. बघा, एक्झाम काय, आता प्रत्येक युनिव्हर्सिटी वेगळी आहे म्हणून आपण Part 2 चा विचार करूया. Part 2 मध्ये कसं आहे की 40 मार्काचं म्हणजे सबमिशन म्हणूया आपण, टर्म वर्क, आणि 60 मार्काचा पेपर. पेपर जेव्हा 100च्या ऐवजी 60 मार्काचा आहे, सिलेबस युनिट तेवढेच आहेत, तेव्हा होणार काय की जे न्यूमेरिकल आमच्या वेळेस 7 आणि 8 मार्काला होतं ते आता 5 मार्काला येणार आहे, किंवा आता कदाचित त्याच्यापेक्षाही कमी होईल. माझं म्हणणं काय, तुम्हाला आत्तापासून तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चनची स्ट्रॅटेजी इथं सुद्धा वापरा इंजिनिअरिंगला. हां, आता फिजिक्स बरेच जणांचे मेसेज आलेत. पवार नावाचे एक स्टुडंट आहे, तिनं फोन पण केला, बरेच मेसेज आहेत की फिजिक्सचा पण क्रॅश कोर्स सुरू करा म्हणून. मी बघेन बरं का बाळांनो, पण मी माझं पहिलं टार्गेट आहे, मला M1चा कोर्स कंप्लीट करायचं, लक्षात घ्या. ओके, आणि त्याच्यानंतर वेळ मिळाला तर लास्ट मोमेंटला मी फिजिक्सला पण तुम्हाला नक्की हेल्प करेन, लक्षात घ्या. निदान जे कॉमन टॉपिक असतील बऱ्यापैकी असे टॉपिक मी घेण्याचा पुणे मुंबई युनिव्हर्सिटीचा प्रयत्न नक्की करेन. म्हणजे मला म्हणायचं काय, नाही जमलं मला, अरे पण तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर फक्त गोळा करा, गेल्या 5 वर्षातले म्हणूया आपण, सिलेबस मधले रिलेटेड कुठले क्वेश्चन्स आले होते ते बघा, तेच रिपीट होणार आहेत, फारसं काही वेगळं येतच नाही. त्यामुळे एक्झामची भीती नको. आता रिझल्टचा एक माझा अनुभव शेअर करतो. तुम्ही 3 इडियट पिक्चर बघितलाय का? अगदी त्याचप्रमाणे आमचे रिझल्ट असायचे. सकाळी उठा, ओके रिझल्ट आज लागणार आहे म्हणलं की प्रत्येकाला आठवतं मग सगळंच जुनं. ओके, आणि रियालिटीच असते बरं का. त्या पिक्चरमध्ये जसं दाखवलंय ना, तो एक मुलगा गाईला दूध पाजत असतो, ते नागाला काहीतरी देत असतो, म्हणजे सापाला म्हणून आपण ठीक आहे, म्हणजे सर्पदेवता म्हणून आपण ठीक आहे, किंवा बऱ्याचशा गोष्टी लक्षात घ्या. किंवा एक म्हणतो की मी सगळ्यांना बहिणीप्रमाणे बघणं, म्हणजे मला तो 3 इडियट पिक्चर खरोखर रियालिटी खरी अगदी तशीच असते. सगळं आवरायचं, अगोदरच ब्रेकफास्ट जेवण करायचं मस्तपैकी, आणि मग रिझल्ट बघायला जायचं, आणि त्या नोटीस बोर्डवर सगळ्यांसमोर आपला रिझल्ट दिसणार, लक्षात घ्या. मग पहिल्यांदा बघायचं कुठं, ऑल क्लिअर किंवा 80-80, समजून घ्या, मला काय सांगायचं नाही, लक्षात घ्या. पण तो दिवस वेगळा असायचा. पण आता काय होतंय, ऑनलाईन. आता तर सगळंच बदललेलं आहे. मग ऑनलाईन पण काय होतं तुम्हाला सांगू का, रिझल्टला आज डिक्लेअर झाला रिझल्ट, चला ठीक आहे, सर्व्हर हँग होतो म्हणजे होतोच. ज्यांचा लकीली बघायला मिळालं त्यांनाच, बाकीचे नुसते टेन्शनमध्येच असतात, लक्षात घ्या. मग हे तुम्ही अनुभव आता CETच्या वेळेस पण घेतलाय. ओके, सर्व्हर हँग होणे काय प्रकार तुम्हाला माहीत आहेच, लक्षात घ्या. आता हे सगळं झालं म्हणूया आपण बरं का बाळांनो. पण मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय बघा, हॉस्टेलमध्ये ना पुष्कळ मुलं राहायला असतात, बरोबर आहे, चांगली असतात, त्याचबरोबर वाईट नाही मला कुठल्या मुलांना म्हणायचं बरं का, केवळ संगतीमुळे ते वाईट चुकीच्या रस्त्याला गेलेले असतात म्हणूया, भरकटलेले असतात. बाळांनो मी तुम्हाला सांगू का, स्मोकिंग, ड्रिंकिंग असले प्रकार चालतात बाळांनो, ह्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, लक्षात घ्या. सिरियसली मनावर कंट्रोल हवा आहे तुमच्या. मी फर्स्ट इयर पासून मुलांना बिघडलेलं बघितलंय. मी तुम्हाला सांगू का, मी कोणाचं नाव घेत नाही बरं का, पण आमच्या हॉस्टेलला एक मुलगा होता, बिलकुल काही नाही, पण तो पिक्चर बघून आला, त्याला काही 4-5 मित्र भेटले की तो असा तोंडातून धूर काय काढायचा, ते गोल काय काढत बसायचं बाळांनो, लक्षात घ्या. अतिशय वाईट अवस्था, अतिशय वाईट अवस्था. सुरुवातीला बरं वाटतं, पण व्यसन ही अशी गोष्ट असते की त्यात आपण एकदा ॲडिक्ट बनलो की संपलं, आरोग्याचं पण नुकसान झालं आणि सगळ्याच गोष्टीचं नुकसान म्हणूया आपण, ठीक आहे. म्हणजे कशापासून दूर राहायचं, व्यसनापासून. आणि मी तुम्हाला सांगू का, अजून पण बरं का, लक्षात घ्या, अजून पण डिस्ट्रॅक्शन्स असतात. मी तुम्हाला सांगू का, लक्षात घ्या, बोलतोच आता, काय बोलाल तुम्ही पण आता, ठीक आहे. आमच्या वेळेचं मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एक मुलगा होता, फर्स्ट इयर पासूनच, ठीक आहे, त्याची एक गर्लफ्रेंड होते म्हणूया आपण, ओके, फर्स्ट इयर पासूनच. मग सॅटर्डे संडेला कुठं, चला ठीक आहे, आता आम्ही सांगलीला होतो म्हणूया आपण, मग सॅटर्डे संडे सांगलीत हा फिरणार, ओके,
बघा 4 वर्ष फिरला म्हणूया आपण. किती वर्ष? 4 वर्ष. प्रचंड पैसा खर्च केला म्हणूया आपण. बरोबर आहे. तुम्हाला रियालिटी सांगू का, लास्ट मोमेंटला जे नको ते झालं, ब्रेकअप झालं म्हणूया आपण. ती एवढी मुलगी त्यावर चिडली, मी असा कधी विचारच केला नव्हता, तू असा कसा विचार करू शकतो, आपण चांगले मित्र आहोत. झालं कल्याण. एक तर उदारी एवढी केली होती, ती पण बोंबली सगळी, इकडे हे पण केलं. अभ्यासाची वाट तर लागली 4 वर्ष, नुसतं फिरवायचं काम केलं. मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, ह्या गोष्टी दूर राहावा. योग्य वेळ आल्यावर योग्य गोष्टी मिळतात म्हणूया आपल्या लक्षात घ्या. चांगला आयुष्यात एक साथीदार जोडीदार योग्य वेळेस मिळतो, लक्षात घ्या. एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायची गरज नाही, अभ्यासावर फोकस केला पाहिजे, लक्षात घ्या. हे जरा एक्स्ट्रा झाल्यासारखं वाटतंय बरं का, हे बोलायचं नव्हतं मला म्हणूया आपण, पण गरजेचं होतं. फर्स्ट इयरला कसं आहे माहिती आहे का, की मित्रांबरोबर वेळ द्या. खरोखर बरं कशा मित्र आयुष्यभर उपयोगी पडतात, ही खरं रियालिटी आहे बरं का. आणि मित्र तुम्हाला अभ्यासात पण मदत करतील. एक चांगला असा ग्रुप तयार झाला ना तुमचा स्टडीसाठी, मग तो एकदम प्रत्येक एक्झाममध्ये तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मग प्रोजेक्ट आहेत, सेमिनार आहेत, म्हणजे भरपूर गोष्टी आहेत, लक्षात घ्या. आता तर ॲक्टिव्हिटीज खूप वाढल्यात म्हणूया आपण. तुम्ही आत्तापासून एक बेस्ट इंजिनियर बनलाय असं डोक्यात ठेवा. त्याप्रमाणे तुमची पर्सनॅलिटी असू देत, लक्षात घ्या. 11वी-12वी सारखं आपल्याला राहायचं नाही आहे मित्रांनो. मग मी आहेच तुमच्याबरोबर. इंजिनिअरिंगसाठी पण सेपरेट चॅनल काढा, अशा पण कॉमेंट होत्या. एवढं पॉसिबल होत नाही आहे, कारण आता रात्रीचे 12-1 वाजलेत. अजून मला 2-4 व्हिडिओ तयार करायचे आहेत म्हणूया आपण, आणि करतोय आम्ही तुमच्यासाठी. सपोर्ट असू दे. तुमच्या ज्युनियर बरोबर, तुमच्या मित्रांबरोबर चॅनल शेअर करा. डेली व्हिडिओ प्रोव्हाइड करणार आहे. तुमचा सपोर्ट असू दे. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.